जवसाचे लाडू बनवून तयार आहेत आणि मस्त दिसतायत. मस्त असं त्याला टेक्स्चर आलं. त्यामध्ये गूळ नाहीये, साखर नाहीये. जो काही एकूण एक जिन्नस गेलाय तो पौष्टिक आहे आणि वेट लॉस साठी खूप छान आहे. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जवसाचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. सगळे वजन कमी करण्याच्या मागे लागले असतील, त्या प्रयत्नात असतील. तर जवस हा आणखी एक मस्त घटक आहे की जो कुठलाही ऋतू असू दे तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर त्यामध्ये ओमेगा 3 भरपूर असतं आणि आपलं मेटाबॉलिझम स्पीडअप करण्यासाठी परफेक्ट असं ते आहे. तर त्याचे लाडू आपण बघतोय. तर सगळ्यात आधी तवा गरम करून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप जवस घालतोय. जवस हलकेसे फक्त भाजून घ्यायचे, खूप भाजायचे नाही. त्याचा रंग बदलला नाही पाहिजे, नाहीतर मग तो कडवटपणा त्यामध्ये उतरतो. हलकंसं एक 3 ते 4 मिनिट शेकवून घ्यायचं. आणि या रेसिपीमध्ये आपण गूळ अजिबात वापरत नाहीये. चला तर जवस ते मस्तपैकी भाजून झालेत हलकेसे. जवसावर तेलाचा असा थोडासा ग्लेज आल्यासारखा होतं, याचा अर्थ जवस आपलं व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हे काढूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याच तव्यामध्ये एक अर्धा कप जवस आहे, तर अर्धा कप सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं आणि हे पण हलकंसं भाजून घेऊयात. चला तर मग इथे खोबऱ्याला पण मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे खोबरं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या तव्यामध्ये एक 3 ते 4 चमचे साजूक तूप घ्यायचं आणि यामध्ये एक चमचाभर डिंक घालून फुलवून घ्यायचं. मस्त डिंक असा व्यवस्थित तळला गेला, फुलला की काढायचा आणि जवसामध्येच घालून घ्यायचं. सगळा डिंक जवसामध्ये घालायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता याच तुपामध्ये एक अर्धा कप गव्हाचं पीठ घालूयात. गव्हाच्या पिठाऐवजी इथे सोयाबीनचं पीठ जरी घेतलं तरी चालेल. आणि हे छान असं खरपूस भाजून घेऊयात. चला तर मग इथे हे गव्हाचं पीठ मस्त असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण हे या खोबऱ्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता या पॅनमध्ये आणखी एक चमचा साजूक तूप घालायचं आणि अर्धा कप इथे माझ्याकडे खजूर आहेत. हे परतून घ्यायचे तुपामध्ये. खजूर हे असे तुपात परतले की याची छान अशी पेस्ट होते, तुम्ही बघू शकाल. आणि मेन म्हणजे आता हे मिक्सरला फिरवायची गरज नाही. तर गॅस बंद करूयात. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल. पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. आता हे जवस आपण भाजून घेतल्याने त्यामध्ये जो तळलेला डिंक घातलेला आहे, हे मिक्सरमध्ये याची पूड करून घेऊयात. आणि ही पूड तयार आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे जे खोबरं आणि गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे
यामध्येच आपण घालतो ही जवसाची पेस्ट, जवसाची पूड, यामध्ये बाकी जिन्नस, 2 चमचे काजूचे तुकडे, वॉलनटचे तुकडे 1-2 चमचे, 2 चमचे बदामाचे तुकडे. आणि आता यामध्ये आपण घालूयात खजूर, जो आपण तुपामध्ये परतून घेतलेला आहे. परफेक्ट. आणि आता हे सगळं हातानेच मिक्स करून घेऊयात. चला तर मग हे मिश्रण बघा, व्यवस्थित असं एकजीव झालंय, मिक्स झालंय. गव्हाचं पीठ, खजूर, डिंक आणि जवस. आता याचे लाडू वळून घेऊयात. पिस्त्याचे तुकडे आहेत ते मी शक्यतो वरच्या बाजूने लावते, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. आत घातले की ते झाकून जातात. परफेक्ट. खूप छान वळले जातात, तुम्ही बघू शकाल. चला तर मग इथे जवस लाडू बनवून तयार आहेत आणि मस्त दिसत आहेत, तुम्ही बघू शकाल. मस्त असं त्याला टेक्स्चर आलं आणि अजिबात वाटत नाही की ते जवसापासून बनवले. त्यामध्ये गूळ नाही आहे, साखर नाही आहे. जो काही एकूण एक जिन्नस गेला आहे तो पौष्टिक आहे आणि वेट लॉससाठी खूप छान आहे. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका पौष्टिक रेसिपी बरोबर. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.